नमस्कार, मी मंजुषा. मंजूस कोल्हापुरी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवतोय आवळ्यापासून 2 प्रकारे पाचक मुखवासची रेसिपी. आयुर्वेदामध्ये आवळ्याला किती महत्त्व आहे हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आवळ्यामध्ये असणारी अनेक पोषक तत्वे तसेच व्हिटॅमिन सी आपल्या डोळ्यांसाठी, केसांसाठी, त्वचेसाठी, एकूणच आपल्या संपूर्ण शरीरासाठीच खूपच लाभदायक असतात. त्यामुळे आवळ्याचे सेवन आपल्यासाठी खूपच फायदेशीर ठरते. परंतु बाजारात आपल्याला हा फ्रेश आवळा वर्षभर उपलब्ध नसतो. शक्यतो हा थंडीच्या सीझनमध्ये जास्त प्रमाणात पाहायला मिळतो. त्यामुळे जेव्हाही हा बाजारात येतो तेव्हा तो लगेचच विकत घेऊन त्यापासून हा मुखवास बनवला तर हा वर्षभर टिकत असल्यामुळे वर्षभर दररोज आपण आवळ्याचे सेवन करून आवळ्यापासून मिळणारे फायदे मिळवू शकतो. या व्हिडिओमध्ये मी 2 प्रकारे आवळ्याचा मुखवास दाखवणार आहे, जो आपण पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने कोणतेही आर्टिफिशियल प्रिझर्वेटिव्ह न वापरता बनवणार आहोत, जो वर्षभरापेक्षा जास्त काळही टिकतो. तर आवळ्याचा मुखवास बनवण्यासाठी सर्वात आधी मी इथे 1/2 किलो आवळे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. तर हे आवळे आपल्याला आता खिसणीने खिसून घ्यायचे आहेत. खिसणीने खिसून घेण्याऐवजी तुम्ही आवळ्याच्या स्लाइस करून मिक्सरमध्येही याला ओबडधोबड असे बारीक करून घेऊ शकता. अशा प्रकारे आपण सर्व आवळे खिसून घेतलेले आहेत. आवळा खिसून घेतल्यामुळे लवकर वाळतो आणि खायलाही छान वाटतो. तसं तर हा खीस आपण आहे असा वाळवून याची मिक्सरला पावडर बनवू शकतो, ज्याला आपण आवळा चूर्ण म्हणतो. हे चूर्ण पोटाच्या समस्येवर खाण्यासाठी, केसांच्या समस्येवर केसांना लावण्यासाठी किंवा केसाला लावायच्या मेहंदीमध्ये घालण्यासाठी तसेच फेसपॅकमध्येही याचा उपयोग केल्यास खूपच फायदा होतो. पण आपण या व्हिडिओमध्ये या आवळ्याच्या खिसापासून 2 प्रकारे मुखवास कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी हा तयार खीस 2 ताटांमध्ये अंदाजे समान प्रमाणात काढून घ्यायचा आहे. आता या पहिल्या ताटातील मुखवास बनवण्यासाठी यामध्ये पाऊण वाटी पिठी साखर घालायची आहे. हे साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये 2 चमचे आल्याचा खीस घालायचा आहे. आल्याची साल काढून हे आले खिसून घेतलेले आहे. आणि त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे. इथे मी हे साधे मीठ घातलेले आहे. या मिठाऐवजी तुम्ही सैंधव मीठ किंवा काळं मीठही घालू शकता. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे आहे. पिठी साखरेमुळे या खिसाला थोडेसे पाणी सुटते, त्यामुळे हा खीस वाळायला 2 ते 3 दिवस लागतात. हा खीस शक्यतो ताटातच वाळवायचा आहे. कपड्यावर वगैरे वाळवू नये, कारण त्यामुळे आवळ्याला सुटलेले पाणी कपडा शोषून घेतो. त्यामुळे आवळ्यातील काही पोषक तत्वे आवळ्यातून निघून कपड्यात शोषली जातात. त्यामुळे हा खीस ताटात किंवा परातीतच वाळवावा. हा मुखवास थोडासा आंबट गोड असा मस्त चवीचा बनतो आणि त्यामध्ये आल्याची टेस्ट तर खूपच छान लागते. त्यामुळे लहान मुले देखील हा मुखवास आवडीने खातात. आता ही प्लेट आपण बाजूला ठेवूया आणि आवळ्याच्या मुखवासाचा दुसरा प्रकार बनवूया आणि त्यासाठी काय काय साहित्य लागेल ते पाहूया. हा मगाशी दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवलेला आवळ्याचा खीस आहे. हे 1 टीस्पून जिरे आहेत, हे न भाजता घेतलेले आहे. हा 1 टीस्पून ओवा आहे, हाही न भाजता घेतलेला आहे. पाव चमचा हिंग आणि हे काळं मीठ आहे. आता हे सर्व मिक्सरच्या छोट्या भांड्यात घालून याची एकत्र बारीक पावडर करून घ्यायची आहे आणि ही सर्व पावडर या खिसात घालून छान मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपले दोन्ही मुखवास बनवून तयार आहेत. हे 2 ते 3 दिवस कडक उन्हात वाळवून घ्यायचे आहेत. अधूनमधून हे हाताने थोडे हलवून परतून घ्यायचे आहेत, म्हणजे सर्व बाजूने छान वाळतात. हा साखर घातलेला मुखवास वाळायला 2 ते 3 दिवस लागतात, कारण साखरेमुळे याला सुटलेले पाणी सुकायला थोडा वेळ लागतो. हा मुखवास यातील आल्यामुळे अत्यंत पाचक आणि पित्तनाशक बनतो. यामुळे छातीत जळजळणे, मळमळणे या समस्यांवर त्वरित परिणाम करतो आणि याची चव आंबट गोड अशी मस्त असल्यामुळे हा वाळवायच्या आधी देखील असाच खायला सुद्धा खूप सुंदर लागतो. त्याचबरोबर या दुसऱ्या मुखवासामध्ये ओवा, जिरे, हिंग आणि काळं मीठ असल्यामुळे हा मुखवास देखील अत्यंत पाचक आहे. अपचन, मळमळ, पोटदुखी, पोटात गॅस तयार होणे, करपट ढेकर अशा पोटाच्या अनेक समस्यांवर
त्वरित परिणाम करतो। यापैकी कोणत्याही समस्येमध्ये आपल्या प्रकृतीनुसार एक चिमूटभर किंवा पाव चमचा मुखवास घेऊन खाल्ल्यास याचा नक्कीच फायदा होतो। या मुखवासामध्ये साखर नाही, त्यामुळे हा लवकर म्हणजेच 1.5 ते 2 दिवसात वाळतो। परंतु आपण हे दोन्ही मुखवास कडक उन्हात 3 दिवस वाळवून घेणार आहोत, ज्यामुळे हे मुखवास जास्त दिवस टिकतात। 3 दिवसानंतर हे पूर्णपणे कुरकुरीत असे वाळले गेले आहेत। तुम्ही याचा आवाजही ऐकू शकता। तुम्ही पाहू शकता हा मुखवास असा चिमटीत घेऊन चुरल्यास याची पावडर तयार होते। तर याची तुम्ही मिक्सरमध्ये पावडर बनवूनही ठेवू शकता। आता हे एकदम कोरड्या हवाबंद बरणीमध्ये ठेवून आपण वर्षभर हव्या त्यावेळी किंवा रोज देखील याचे सेवन करून स्वतःला निरोगी ठेवू शकतो। अगदी सोप्या पद्धतीने पटकन बनणारे हे मुखवास तुम्ही नक्की बनवून टेस्ट करा आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। तसेच व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त जणांना शेअर नक्की करा। पुन्हा भेटूया आणखी एका टेस्टी रेसिपीसोबत। तोपर्यंत पाहत राहा माझा चॅनल मंजूस कोल्हापुरी किचन। थँक्यू।